सगळ्यांचं फेवरेट मालवणी वड्यातले मालवणी वडे घरच्या घरी घरच्या साहित्यात सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघतो. त्याच्यासाठी 2 कप तांदूळाचं पीठ घेतलंय जे घरात असतं ते, अर्धा कप गव्हाचं पीठ, 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून बडीशेप, 2 टेबलस्पून मेथी दाणे, 1/4 कप उडदाची डाळ, 1/4 कप ज्वारीचं पीठ, 1/4 कप बेसन आणि तेवढाच बारीक रवा घेतलाय. रव्याने त्या फुगीर होतात आणि शेवटपर्यंत टम्म अशा फुगीर राहतात. आता ह्याच्यामध्ये फक्त एवढंच आहे, पिठं बाकी सगळी आहेत तशीच ठेवायची, पण उडदाची डाळ, मेथी दाणे, धने, बडीशेप आणि उडदाची डाळ, मेथी दाणे, धने, बडीशेप छान असं खमंग परतून घ्यायचं, कारण ते मिक्सरला वाटले गेले पाहिजेत आणि त्याचा तो खमंग असा सुहास येतो. तर आता हे सगळं खमंग परतून आहे ना मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं. थोडंसं गरम असताना वाटलं ना की ते मऊ छान वाटलं जातं. तोपर्यंत आपण सगळी जी पिठं घेतली आहेत ती मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ जर तुम्हाला कमी वापरायचं असेल, मी अर्धा कप वापरलंय 2 कपाला, तर तुम्ही 1/4 कप वापरू शकता. आणि ते सगळं एकजीव पहिलं करून घेऊया. त्याच्यानंतर मिक्सरला जे आपण वाटून घेतलंय ना ते बारीक करून ते परत चाळून घ्यायचं. चाळल्यानंतर जे जाडसर राहतो ना तो परत मिक्सरला बारीक करा, किंवा तो रवाळ जर झाला तो डायरेक्ट मिक्स केला पिठामध्ये तरी काही हरकत नाही. उलट वडे फुगायला मदत होते जर रवाळ थोडंसं असेल तर. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. साधारण आता एवढ्या ह्याच्यामधून अर्धा किलो पीठ आपलं तयार होतं, अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त. आणि त्याच्यानंतर झटपट कसे आपण वडे बनवायचे ते बघणार आहे. मस्त झटपट फुगणारे, टम्म असे फुगणारे आणि शेवटपर्यंत फुगे राहणारे वडे तयार होतात. हे वडे फक्त चिकन वड्याबरोबर नाही, काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर पणही बनवले जातात. त्याच्यानंतर तुम्ही चहावर, शिळा वडा जेव्हा हा राहतो ना तेव्हा चहावर इतका अप्रतिम लागतो ना, तव्यावर नुसतं गरम करायचा आणि चहाबरोबर खायचा. त्याच्यासाठी हे ना भरपूर असे बनवले जातात की शिळे दुसऱ्या दिवशी उरलेले खाण्यासाठी, आणि ते एक अप्रतिम चवीला लागतात आणि गरमागरम नुसते खायला पण मजा येते. आता ह्याच्यासाठी मी अंदाजे 1 कप पाणी उकळून घेतलं मी अंदाजे, आणि तेवढंच पीठ घ्यायचंय. भाकरी मोदकाची उकड काढतो तसंच उकड नाही काढायचं. पाणी असं कडकडीत गरम झालं की गॅस बंद करायचा आणि पीठ मिक्स करून एकजीव करायचं मीठ चवीनुसार आणि झाकून ठेवायचं 10 मिनिटं. 10 मिनिटांनी पीठ चांगलं मळून ते परत थोडंसं तेलाचा हात लावून झाकून ठेवायचं. पीठ ह्याला थोडंसं यावं लागतं, म्हणजे 1-1.5 तास छान झाकून ठेवलं ना वडे छान लुसलुशीत, कुरकुरीत आणि आतून लुसलुशीत, वरून कुरकुरीत आणि फुगीर होतात. तर आता हे झालंय आपलं, तर अर्धा तास मी छानपैकी ते झाकून ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर पीठ छान असं काढून आपण ओला हात लावून मळून घ्यायचं. पीठ थोडं येण्यासाठी त्याच्यामध्ये कच्चा कांदा, तेल, गरम कोळसा वगैरे असं सगळं गावाकडे वगैरे घालतात कोकणात, म्हणजे आम्ही सुद्धा घालतो. पण मी तेवढं अर्ध्या तासात छान पीठ होतं मऊ लुसलुशीत आणि येतंही. अर्धा ते पाऊण तास मी ठेवलं आणि आता ते छान मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर परत एक 15-20 मिनिटं त्याला झाकून ठेवा, म्हणजे छान ते एकजीव होतं. आणि त्याच्यानंतर मग प्लास्टिकवर तेलाचा हात लावून थापून ते वडे कडकडीत तेलात सोडायचे. सोडल्या मस्त फुगतो. तसं नसेल तर ओल्या पाण्याचा हात लावून ओला रुमाल घेऊन त्याच्यावर थापून, 2 प्रकारे हे थापले जातात आणि कढईमध्ये सोडतात. ओल्या पाण्याने काय होतं, तेलात कढईत सोडल्या ते तेल खूप उडतं, फडफडतं, म्हणून शक्यतो तेलाचा हात लावून थापा. ओल्या पाण्यात थापल्यावर ते कुरकुरीत तर होतात, पण तेल खात नाहीत वडे, तेल पित नाही. ओल्या पाण्याचा ओल्या रुमालावर थापलेले हे तेल लावलेले थोडं तेल घेतात. त्याचं म्हणून ते 2 प्रकारात केले जातात. मी तेल लावून थापून घेते आणि छान असं जाडसर थापायचं आहे. नॉर्मल पुरीपेक्षा जाड वडा तर तो फुगतो पटकन. जेवढं पातळ कराल ना तर फुगायला पण त्रास होणार. परफेक्ट. त्याला मी छान असं थापून घेतलंय. आता बघा जाड किती आहे ते. एकीकडे कढई ठेवली, कडकडीत तेल झालेलं. कडकडीत तेलाने सोडल्यावर झाऱ्याने थोडंसं त्याला वर धोपटायचं की तो छान असा फुगतो. अगदी अलगद गोल गोल फिरवायचा आणि मग पलटी करायचा. झटपट तळले जातात हे वडे आणि मस्त टम्म फुगलाय बघा वडा. आणि ह्याचा रंग लालसरच असतो ह्या वड्यांचा, पांढरा रंग नसतो.
तयार आहेत झटपट होणारे घरच्या घरी घरच्या साहित्यात घरच्या पिठांमध्ये मालवणी चिकन वडे. चिकन बरोबर खाल्ले जातात असं नाही, वाटाण्याची उसळ कोणत्याही उसळीबरोबर जाणारे मालवणी वडे.